सोलापूर शहरात सायंकाळी 6 दरम्यान एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. प्रवीण उर्फ भैया अलकुंडे राहणार साईबाबा चौक सोलापूर या बांधकाम कामगार अर्थातच बांधकाम मिस्त्रीचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सोलापूर शहरात घडलेली आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण उर्फ भैया अलकुंटे हा श्रीनिवास टॉकीजवळ असलेल्या जक्का नावाच्या एका व्यक्तीच्या इमारतीचं बांधकामचं काम करत होता आणि त्या ठिकाणी इमारत होती. त्या इमारतीच्या जवळूनच MSEB ची अर्थातच महावितरणच्या विजेचे तारा गेल्याचे सांगण्यात आलेलं आहे. बांधकाम करत असताना प्रवीणचा हा त्या तारांना धक्का लागला आणि प्रवीणला हाय वोल्टेज विजेचा धक्का लागला, त्यामुळं प्रवीणचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती प्रवीणच्या नातेवाईकांनी लोकप्रधानशी बोलताना दिली आहे. त्यानंतर प्रवीणला त्वरित जवळच असलेल्या सोलापूर मार्कंडे रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आलेले होते, परंतु तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याची घोषणा त्यातल्या डॉक्टरांनी केली आहे, त्यामुळं त्या परिसरात आता खळबळ उडाली आहे. प्रवीणच्या या मृत्यूनंतर नातेवाईकांना एक मोठ्या प्रमाणे धक्काच बसला आहे, कारण प्रवीणचं वय अवघं 25 ते 26 वर्ष असल्याचं प्रवीणच्या मित्रांनी सांगितलेलं आहे. प्रवीण हा आपल्या परिसरात आणि मित्रगोत्रात खूप चांगला म्हणून ओळखला जायचा, एक मनमिळावी मुलगा म्हणून त्याची ओळख निर्माण झालेली होती. प्रवीणच्या अशा पद्धतीने अचानक जाण्यानं त्याच्या मित्रांनासुद्धा मोठ्या प्रमाणात धक्का बसला आहे. सध्या सोलापूर रुग्णालयाच्या बाहेर प्रवीणच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी एकच गर्दी केली आहे. पाहूयात नातेवाईकांचं याबाबत काय म्हणणं आहे तो व्हिडिओ. माझ्या बाजचा प्रवीण उर्फ भैया अलकुंटे राहणार साईबाबा चौक, राहणार साईबाबा चौक हा मिस्त्री गौंडी मिस्त्री काम करतो. हा कामासाठी श्रीनिवास टाकी जिथे जक्का यांच्या घराचं काम करत असताना सर्व्हिस वायर तिथून जाऊन त्याला करंट लागून त्या आकस्मिक मयत झालेला आहे. मालकाच्या जक्का मालकाच्या निष्काळजीपणामुळं ते वायर त्याला पाईप वगैरे न घालता स्वतः समोर उभारून काय होत नाही काम करा म्हणून असं सतत करत असल्यामुळं सायंकाळी 6 सुमारास अंधारा पडल्यानंतर काम करताना चुकून हात लागल्यामुळं जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यासाठी मी सगळ्या पोलीस यंत्रणेला विनंती करणार आहे की त्या ठिकाणी चौकशी करून लवकरात लवकर त्याला अटक करावं, नाहीतर आमच्या वडार समाजाच्या वतीनं एक आंदोलन काढण्यात आंदोलन छेडण्यात येईल. अरे यार देख ना सब कितना घूम रहे है, अगर अपने पास भी कार होती तो अपन घूमते थे ना. अरे तू फिर खरीद लेना जल्दी. बट मेरे पास उतने पैसे ही नहीं है ना अभी. अरे तेरे पास 5,000 रुपये तो होंगे. हाँ है ना, क्यों? चल ममता रेडीमेड में शॉपिंग करेंगे. अरे बट ममता रेडीमेड में शॉपिंग करने का और कार का क्या कनेक्शन है? अरे ये देख, उनके 25th एनिवर्सरी पर उन्होंने लकी ड्रॉ रखा है. 5,000 के शॉपिंग पर वो टाटा पंच कार दे रहे हैं, 3,000 के शॉपिंग पर सुजुकी एक्सेस दे रहे हैं, और 2,000 के शॉपिंग पर iPhone 13 दे रहे हैं, और 1,000 के शॉपिंग पर डेल लैपटॉप दे रहे हैं. वाह ये तो सही है यार. तू तेरे पापा के लिए शॉपिंग कर और मैं मेरे भाई के लिए शॉपिंग करती हूँ. सोलापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच इतके सारे बक्षीस देत आहेत ममता रेडीमेड. रौप्य महोत्सवानिमित्त खास ममता रेडीमेडने आणली आहे ग्राहकांसाठी धमाका लकी ड्रॉ ऑफर. 1 ऑगस्ट पासून लकी ड्रॉ ऑफर सुरू होत आहे. आजच भेट द्या आणि मनसोक्त खरेदी करून बक्षीस जिंकण्याची संधी सोडू नका. आमचा पत्ता ममता रेडीमेड, लष्कर जगदंबा चौक, सोलापूर.